नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधन विशेष नारळी भात अजिबात चिकट नसलेला, छान मोकळा, सळसळीत आणि तरी सुद्धा अगदी मऊ आणि रसरशीत असा प्रॉपर नारळाची चव असलेला नारळी भात. एकदा खाल तर वारंवार बनवाल. नारळी भात करण्याची अगदी योग्य पद्धत, काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स सह आज आपण बघणार आहोत. नारळी भात करण्यासाठी घरातील कोणतेही एका वाटीच्या प्रमाणाने सर्व साहित्य घ्यायचं आहे. नमस्कार, आपल्या आस्वाद किचन मराठीमध्ये मी वैशाली तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. रेसिपी अगदी छान आहे, तर वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. आता एक भांड घेऊन त्यात 2 वाटी जुना बासमती तांदूळ घालून तो 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून निथळून घेतला की हा असाच 15 मिनिटे झाकून ठेवायचा. नेक्स्ट स्टेप म्हणजे तांदूळ भिजतोय तोपर्यंत मिक्सरच्या लहान भांड्यात हे 1 वाटी आवरण काढलेलं ओल्या नारळाचे काप आपण घेत आहोत आणि सोबतच त्यामध्ये 1 वाटी पाणी घालून अगदी बारीक पेस्ट करायची आहे. हे पहा, अशी पाहिजे आपल्याला. यात पुन्हा 1 वाटी पाणी घालून ते चांगलं मिक्स करून घेतलं की एक गाळणी घ्यायची आणि त्यात नारळाची ही पेस्ट घालून चमच्याच्या साह्याने अशा प्रकारे दाबून गाळून घ्यायची आहे. याने नारळाचं घट्ट असं दूध आपल्याला मिळेल आणि ही राहिलेली जाड पेस्ट आहे ना, तर हिचा वापर आपण पुढे करणारच आहोत. नारळी भात करण्याची सुयोग्य पद्धत काय असली पाहिजे तर ती ही आहे बघा. नारळाचं दूध तयार आहे, तांदळालाही 15 मिनिटे झाली आहेत. आता भात बनवून घेऊ. त्यासाठी एका पसरट कढईमध्ये 1 चमचा घट्ट तूप घेत आहोत. तुम्ही घेतलेलं तूप पातळ असेल तर 2 चमचे घाला. यामध्ये आता दालचिनीचा तुकडा, हाताने दाबून घेतलेली वेलची, 7 लवंग आणि हा भिजवलेला बासमती तांदूळ घालूयात. गोडाचा पदार्थ कोणताही असू द्या, थोडंसं मीठ तर घालायचंच, चव आणखी वाढते बघा. तांदळाचं शीत न मोडता हलक्या हाताने 2 मिनिटे हे तांदूळ चांगले परतून घेऊ. तांदूळ हे चांगले परतून झाले आहेत. यात 2 वाटी नारळाचं दूध सोबतच 1 वाटी पाणी ऍड करू. मध्यम आचेवर हे चांगलं मिक्स करून घेतलं की गॅसची फ्लेम ही अगदी कमी करायची. कढईवर असं झाकण ठेवायचं की आतली वाफ ही जास्त बाहेर येणार नाही. तुम्ही जर कुकर मध्ये करत असाल तर मध्यम आचेवर 2 शिट्ट्या करून घ्यायच्या. 10 मिनिटे झाली आहेत. भात एकदा चेक करून घेऊ. हे पहा, थोडंसं दूध दिसतंय यामध्ये अजून, तर पुन्हा एकदा झाकण ठेवून याला शिजू देऊयात. भात हा चांगला शिजेपर्यंत इकडे नारळाचं मिश्रण तयार करून घेऊ. त्यासाठी कढई घेऊन त्यात 2 चमचे तूप घालायचे. तुम्ही घेतलेलं तूप पातळ असेल तर 4 चमचे घाला. यात 10 स्प्लिट केलेले काजू, 10 बदामाचे काप, नुके, सोबतच हे अख्खे बदाम आणि काजू ऍड करू. हे सर्व कमी आचेवर त्याचा रंग न बदलता मिनिटभर छान खरपूस तळून घ्यायचा आहे. हे पहा, ड्रायफ्रुट्स तळून तयार आहेत, ते काढून घेऊ. या शिल्लक राहिलेल्या तुपामध्ये हा 1 वाटी ओल्या नारळाचा किस सोबतच नारळाचं दूध काढल्यानंतर ही जाडसर राहिलेली पेस्ट ऍड करू. कमी आचेवर मिनिटभर हा किस चांगला परतून घेतला की यामध्ये 1 वाटी चिरलेला गुळ घालायचा, म्हणजे तो लवकर विरघळेल. गुळ विरघळेपर्यंत इकडे भात हा चांगला शिजला आहे की नाही चेक करून घेऊ. हा भाताचा शीत पहा, एकदम पांढरा शुभ्र, छान मऊ, मोकळा आणि लांब असा दिसतोय, म्हणजेच हा भात चांगला शिजला आहे. आता गॅस बंद करायचा आणि यावर झाकण ठेवून हा असाच राहू द्यायचा. गुळाचं मिश्रण पहा, कडेकडेला बबल्स दिसतायत ना, म्हणजेच समजावं मिश्रण आता झालं आहे. यामध्ये हे तळलेले ड्रायफ्रुट्स आणि ही 1 चमचा वेलची पूड घालून चांगलं मिक्स केलं की मिनिटभर परतून घ्यायचं. मग गॅस बंद करायचा आणि ते भातामध्ये ऍड करायचं. त्यानंतर गॅस सुरू करून कमी आचेवर गुळ नारळाचं हे मिश्रण भातात कडेकडेने हलक्या हाताने मिक्स करत जायचं. बऱ्याच वेळेस नारळी भात हा चिकट होतो, अगदी कोरडा किंवा जास्त ओलसर राहतो. नारळाची चव न जाणवता फक्त गुळभात असल्यासारखंच जाणवतो. तसेच नारळी भात गरम गरम आहे तोपर्यंतच तो खावासा वाटतो, मात्र थंड झाल्यानंतर तो खाण्याची इच्छा होत नाही. म्हणजेच काय तर नारळी भात करताना आपल्याकडून काहीतरी चूक झाली आहे, तर अशी कोणतीही चूक आपण होऊ देणार नाही. आता हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. यावर झाकण ठेवून फक्त 2 मिनिटांपर्यंत वाफ काढायची आणि मग बघा, भाताचा प्रत्येक शीत हा छान मऊ, मोकळा, तरीही रसरशीत, नारळाच्या चवीने समृद्ध, एकदम सुगंधित नारळी भात तयार. मंडळी, रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर करून आपल्या आस्वाद किचन मराठीला सबस्क्राईब नक्की करा आणि हो, बेल आयकॉनचं बटन पण नक्की दाबा. धन्यवाद.